शेतकरी मित्रांनो, विविध शेती विषयक माहिती आणि कृषी क्षेत्रातील घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करून घ्या आणि नोटिफिकेशन बेल दाबायला विसरू नका। मित्रांनो, राज्यात नैसर्गिक आपत्तीमुळे चालू खरीपात झालेल्या पीक नुकसानीनंतर राज्यभरातून शेतकऱ्यांचे जवळपास 5.5 लाखाहून अधिक पीक विमा क्लेम दाखल झाले आहेत। यातील 4 लाख शेतस्थळांचे पंचनामे पूर्ण करण्यात आले आहे। तर मित्रांनो, अतिवृष्टीमुळे राज्यातील खरीप पिकांची काही तालुक्यांमध्ये दाणादाण झाली आहे। लाखो हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले असून पंचनाम्याची कामे अद्याप सुरू आहेत। पीक विमा काढलेल्या शेतकऱ्यांच्या शेतात प्रतिकूल परिस्थितीमुळे पिकांच्या सरासरी उत्पादनात जास्त घट अपेक्षित असल्यास भरपाईच्या प्रमाणातील 25% रक्कम आगाऊ स्वरूपात विमाधारक शेतकऱ्यांना दिली जाते। विमा कंपन्या व कृषी विभागाकडून या मुद्द्यावर कामे सुरू आहेत। पिकांचे नुकसान झाल्याची माहिती अर्थात पूर्वसूचना किंवा इंटिमेशन शेतकऱ्यांकडून 72 तासात दाखल झाली पाहिजे। त्यानंतर मात्र विमा कंपन्यांना अशा शेतांची पाहणी करावीच लागते। कृषी आयुक्तालयाचे मुख्य सांख्यिक विनयकुमार आवटे यांनी दिलेल्या माहितीनुसार राज्यात पीक नुकसानीबाबत 1 ऑगस्टपर्यंत 2,56,985 पूर्वसूचना झाल्या। त्यानंतर 1 सप्टेंबरपर्यंत त्यांची संख्या ही 4,15,747 झाली आणि आता 9 सप्टेंबरपर्यंत ही संख्या 5,53,491 गेली आहे। तर शेतकऱ्यांनी दिलेल्या पूर्वसूचनांकडे विमा कंपन्यांना दुर्लक्ष करता येत नाही, त्यामुळेच गेल्या वर्षी खरीपात शेतकऱ्यांनी दिलेल्या 5,20,446 पूर्वसूचनांची दखल घेत शेतकऱ्यांना 392,12,00,000 रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे। राज्याच्या काही भागात सध्या देखील मोठ्या प्रमाणावर पाऊस पडत असल्यामुळे खरीप पिकांचे होणारे नुकसान बघता शेतकऱ्यांनी काळजीपूर्वक पूर्वसूचना दाखल कराव्यात असे कृषी विभागाचे म्हणणे आहे। विमा काढलेल्या पिकाचे क्षेत्र जलमय झाल्याने नुकसान झाल्यास वैयक्तिक स्तरावर पंचनामे करून नुकसान निश्चित करण्याचे बंधन कंपन्यांवर आहे। पावसामुळे पाण्याची पातळी वाढून किंवा पुराचे पाणी शेतात शिरून शेत दीर्घकाळ जलमय राहिल्यामुळे पिकाचे नुकसान झाले असल्यास शेतकऱ्यांनी वेळ दवडू नये, विविध पर्यायांचा वापर करून 72 तासांच्या आत पूर्वसूचना द्यावी असेही आवाहन कृषी विभागाने केले आहे। तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी आपला विमा हा बँकेत भरला असेल त्यांना बँक शाखेतही आपली पूर्वसूचना देता येते। तर विमा कंपनीचे तालुका कार्यालय तसेच विमा हप्ता जमा केलेली बँक शाखा अशा 6 पर्यायांपैकी कोणत्याही एका पर्यायाचा वापर करता येईल। शेतकऱ्यांनी या पर्यायांचा वापर करून ऑगस्ट महिन्यात 1,58,762 तर सप्टेंबरच्या पहिल्या 2 आठवड्यात 1,37,744 पूर्वसूचना दिले आहेत। तर मित्रांनो, जर तुम्हाला पीक विमा पाहिजे असेल तर तुमच्या पिकांचे नुकसान झाल्याच्या 72 तासांच्या आत पीक नुकसानीची पूर्वसूचना संबंधित विमा कंपनीला द्या। आतापर्यंत राज्यभरातून जवळपास 5.5 लाख पीक विमा क्लेम करण्यात आले आहेत। जर तुम्ही आतापर्यंत पीक विमा क्लेम केला नसेल तर लवकरात लवकर आपला पीक विमा क्लेम करून घ्या। जर तुमचे नुकसान झाले असेल तर पीक विमा क्लेम कसा करावा यासंबंधीचे सविस्तर माहितीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, ज्यामध्ये तुम्ही क्रॉप इन्शुरन्स ॲप्लिकेशनद्वारे पीक विमा क्लेम करू शकता किंवा ऑफलाईन अर्ज देऊन तुम्ही पीक विमा क्लेम करू शकता किंवा विमा कंपनीला ईमेल करू शकता। या तिन्ही स्वरूपाचे सविस्तर माहितीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, त्याची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल। तिथे जाऊन तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता आणि आपल्या पिकांचे नुकसान झाले असेल तर पीक विमा क्लेम करू शकता। तर मित्रांनो, पीक विमा संदर्भातील अतिशय महत्त्वाचं हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा। हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटल्यास व्हिडिओला लाईक करा व जर आतापर्यंत तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओज तुम्ही नेहमी पाहू शकाल। तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसोबत। धन्यवाद।